टीबीचा डायग्नोसिस झाला, ट्रीटमेंट स्टार्ट केली. आता पुढे काय? सो काही साईड इफेक्ट होऊ शकतात का? इम्प्रूव्हमेंट कधी दिसेल? किती दिवस गोळ्या घ्याव्या लागतात? असे अनेक प्रश्न त्या पेशंटच्या आणि पेशंटच्या रिलेटिव्सच्या डोक्यात असतात. हॅलो फ्रेंड्स, आय एम डॉक्टर पियुष अशोक चौधरी अँड आय वेलकम यू टू द थर्ड इन डेप्थ व्हिडिओ इन द टीबी अवेअरनेस सिरीज. आणि कदाचित या सिरीजमधल्या सर्व व्हिडिओजपैकी हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण मला खात्री आहे की आपल्या ऑडियन्सपैकी पेशंटचे नातेवाईक आणि त्याचबरोबर डॉक्टर्स या सर्वांकरता या व्हिडिओतला प्रत्येक मुद्दा हा महत्त्वाचा असेल. कारण टीबीच्या प्रत्येक पेशंटला ज्यावेळी मी ट्रीटमेंट इनिशिएट करतो त्याच्या पहिल्या कॉन्व्हर्सेशनमध्ये त्या पेशंटला काय काय एक्सप्लेन केलं जातं, त्याला कुठले साईड इफेक्टबद्दल माहिती दिली जाते आणि त्यांच्या डोक्यात नक्की काय प्रश्न असतात आणि त्याची काय उत्तरं असतात, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात पहिला मुद्दा की ट्रीटमेंट स्टार्ट केल्यानंतर टीबीच्या लक्षणांमध्ये इम्प्रूव्हमेंट कधी होईल. तर ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आफ्टर ऑल आपण इतकी सगळी चर्चा जी टीबीबद्दल केली त्याच्यात एक कॉमन आउटकम आपल्याला काय हवं आहे की टीबीचा पेशंट पूर्णपणे बरा कसा होईल. तर साधारणतः टीबीची ट्रीटमेंट स्टार्ट केल्यानंतर जे टिपिकल टीबीचे लक्षणं आपण गेल्या काही व्हिडिओजमध्ये बघितलेत ते लक्षणं 2 ते 3 आठवड्यांमध्ये बऱ्यापैकी इम्प्रूव्ह झालेले असतात. आता यामध्ये सुरुवातीला खोकला, तापाचं प्रमाण या गोष्टी इम्प्रूव्ह व्हायला सुरुवात होते, जे साधारण एक पहिल्या 8-10 दिवसामध्ये झालेलं असतं. आणि त्याच्या काही दिवसांनंतर हळूवार करत भूक इम्प्रूव्ह होणं आणि मग नंतर पुढच्या महिन्यापर्यंत वजन जे आपलं कमी झालेलं असू शकतं ते रिगेन होणं याची सुरुवात होते. पण आता याच्यात एक महत्त्वाचा फॅक्टर हा असतो की गोळ्या स्टार्ट केल्यानंतर पहिले 5 ते 7 दिवस मेजॉरिटी पेशंट्सना थोडी ॲसिडिटी जाणवणं, मळमळ होणं, कधीकधी उलट्या होणं, खाण्याची इच्छा न होणं, असे कॉमन साईड इफेक्ट पहिले 5 ते 7 दिवस दिसू शकतात. पण या साईड इफेक्ट्सला घाबरू नका, कारण की हे साईड इफेक्ट मेजॉरिटी पेशंट्समध्ये पहिल्या आठवडाभरानंतर कमी होतात आणि मग त्यानंतर खरी भूक लागणं आणि वजन इम्प्रूव्ह होणं यामधली इम्प्रूव्हमेंट दिसायला सुरुवात होते. आता यात एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की फुफ्फुसाच्या टीबीच्या कंपॅरिझनमध्ये जो एक्स्ट्रा पल्मनरी म्हणजे इतर अवयवांचा टीबी आहे यामध्ये रिस्पॉन्स यायला थोडा कालावधी जास्त लागतो. त्याचं कारण असं असतं की बऱ्यापैकी जास्त ब्लड फ्लो असल्याने लंग्समध्ये औषधं ज्या प्रमाणात पोचतात तितक्याच नीट प्रकारे इतर प्रत्येक अवयवात पोचतीलच असं नाही. म्हणजे ब्रेनमध्ये, मणक्यामध्ये, हाडाच्यामध्ये किंवा लिम्फ नोड्समध्ये मेडिसिन्स योग्य लेवलपर्यंत यायला वेळ लागतो आणि कधीकधी पुरेसा डोस घेऊनही योग्य लेवल येत नाही आणि डोस वाढवावा लागू शकतो. सो या गोष्टींमुळे साहजिकच तिकडचे जंतू कमी होण्यासाठी थोडा कालावधी जास्त लागत असतो कम्पेअर्ड टू पल्मनरी टीबी. त्याचप्रमाणे या केसेसमध्ये एक्स्ट्रा पल्मनरी टीबीमध्येच विशेषतः ब्रेनचा, मणक्याचा आणि लिम्फ नोडचा यामध्ये एक महत्त्वाचे फेनॉमेनॉन असते की जिथे औषधं सुरू केल्यानंतर जवळजवळ 25-30% लोकांना, काही काही केसेसमध्ये 35-40% लोकांना इनिशियल काही आठवडे किंवा महिन्यांमध्ये सूज जी असते म्हणजे लिम्फ नोडची स्वेलिंग किंवा MRIवरती ब्रेनमधल्या ज्या टीबीच्या गाठींची साईज किंवा त्याच्या भोवतीची सूज, मणक्यातलं पसचं प्रमाण हे कमी होण्याऐवजी वाढताना दिसू शकतं. इथे महत्त्वाचं असतं की आपण टीबीचे डायग्नोसिस कशाच्या बेसिसवर केलं आहे, म्हणजे 100% खात्री केली होती की नव्हती, आणि तो ड्रग सेन्सिटिव्ह म्हणजे पहिले फर्स्ट लाईनची औषधं काम करणारा टीबी आहे की रेझिस्टंट टीबी आहे हे माहीत असणं. कारण की या गोष्टी जर आपल्याला अगोदर माहीत असतील योग्य तपासण्यांमुळे तर आपल्याला खात्री असतं की वी आर गोईंग इन राईट डिरेक्शन आणि दिस इज जस्ट अ पॅराडॉक्सिकल रिस्पॉन्स. म्हणजे पॅराडॉक्सिकल म्हणजे काय की विरोधाभास, की एकीकडे आपण ट्रीटमेंट टीबीला बरं करण्याकरता घेतोय पण दुसऱ्या बाजूला आपली प्रतिकारशक्ती, ते औषधं आणि त्यांचा टीबी विरुद्धचा फाईट यामुळे त्या रिॲक्शनचा रिझल्ट म्हणून एक्स्ट्रा पल्मनरी टीबीमध्ये या बऱ्याच ठिकाणची सूज कमी होण्याऐवजी इनिशियली काही आठवडे वाढू शकते आणि तशीच ट्रीटमेंट कंटिन्यू करूनही ती पुढे जाऊन हळूहळू करत कमी होते. त्यामुळे अशा वेळी जास्त काळजीत पडण्याचं कारण जनरली नसतं जर आपण खात्रीशीर प्रकारे टीबीचा आणि रेझिस्टन्स आहे की नाही याचा डायग्नोसिस केलेला असेल. आता हे झालं इम्प्रूव्हमेंटबद्दल, पण याच्यात सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की इम्प्रूव्हमेंट झाली म्हणून औषधं बंद करायची नसतात. तर मग ही औषधं इतके जास्त महिने का घ्यावी लागतात? आता इतर बरेच आपण इन्फेक्शन्स बघतो की टायफॉइड आहे, मलेरिया आहे, युरिन इन्फेक्शन्स वगैरे, 1 आठवडा 2 आठवडे बस, त्याच्या पलीकडे ट्रीटमेंट मेजॉरिटी इन्फेक्शन्सला लागत नाही. तर याचं कारण हे असतं की टीबीचे जंतू हे हळूवार वाढतात आणि स्लोली, रिलेटिव्हली कॉमन बॅक्टेरियापेक्षा खूप स्लोली मल्टिप्लाय होणारे असल्या कारणाने गोळ्यांनी ते क्लिअरही खूप स्लोली होतात आणि त्यामुळे ट्रीटमेंट ही प्रोलॉंग ड्युरेशनसाठी लागते, जेणेकरून जंतू शरीरातनं पूर्णपणे लेटंट किंवा मारले जावेत म्हणून. सेकंड फॅक्टर असतो की इथे नेहमी
कॉम्बिनेशन थेरपी असते. सिंगल अँटीबायोटिक कधीही नसतो, कारण का मल्टिपल अँटीबायोटिक्स जे एकत्रितपणे येऊन टीबीच्या जंतूंना वेगवेगळ्या प्रकारे थांबवतात आणि त्यांना स्वतःत असे बदल करू देत नाहीत की ज्यामुळे ते एका औषधाला रेझिस्टंट होतील. सो सिंगल औषध दिलं तर ते जंतू त्याला रेझिस्टंट होत जातात, कारण का ते हळूवार क्लिअर होत असल्याने नेहमी सुरुवातीच्या काळात कुठला न कुठला जंतू मागे राहिलेला असतो, ज्याला संधी मिळते की त्या अँटीबायोटिकला इनॅक्टिव्ह करावं. म्हणून टीबीच्या जंतूंमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ऍड करणारे 4 औषधांचं एकत्र कॉम्बिनेशन पेशंटच्या वजनानुसार हे दिलं तर इफेक्टिव्ह अँटी टीबी ट्रीटमेंट होते. म्हणून कधीही 4 औषधं, जे पहिले 2 महिने असतात, एक्स्ट्रा पल्मनरीत कधी कधी पहिल्या 3 महिन्यापर्यंत, आणि त्यानंतरच्या फेजमध्ये 3 औषधं 4 महिन्यासाठी. आणि इथे परत फरक आहे की फुफ्फुसाच्या म्हणजे लंग्सच्या टीबीमध्ये 6 महिन्याची ट्रीटमेंट असते, 2 महिने 4 औषधं आणि 4 महिने 3 औषधं. एक्स्ट्रा पल्मनरीमध्ये जंतू स्लोली क्लिअर होत असल्याने बऱ्याच केसेसमध्ये 9 ते 12 महिन्याची ट्रीटमेंट ही लागते. हे असतं जिथे फर्स्ट लाईनची ही 4 औषधं काम करतायत अशा केसेसमध्ये. यात अर्थातच जर आपल्याला मुळात झालेलं इन्फेक्शनच रेझिस्टंट जंतूंचं असेल किंवा औषधं अर्धवट बंद केल्याने आपल्याच रेझिस्टन्सच्या जंतूंमध्ये डेव्हलप झाला असेल तर ट्रीटमेंट ऑलमोस्ट 18 ते 24 महिने जाते एक्स्ट्रा पल्मनरीमध्ये. आणि पल्मनरीमध्ये आजकालच्या शॉर्टर रेजिमेंट्समुळे 12 महिन्याची तरी किमान ट्रीटमेंट MDRमध्ये लागत असते. मग आता ही इतकी सारी औषधं, इतके डोसेस, मग डोस कुठे कमी करता येतो का, हा पुढचा प्रश्न पेशंटच्या डोक्यात नेहमी असतो. तर याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत कोणामध्येही औषधं जरी टीबीची सेम असली तरी डोस हा नेहमी पेशंटच्या वजनावर अवलंबून असतो. सो पहिली गोष्ट म्हणजे जितकं वजन आहे त्यानुसार प्रत्येक औषधाचा ठरलेला डोस आहे की या औषधाचा 5 mg, त्याचा 10 mg पर kg नुसार असे वेगवेगळे डोस असतात आणि ते तशाच प्रकारे घेणं गरजेचं असतं. कारण डोस अर्धवट घेतला तर जिथे इन्फेक्शन आहे तिथे औषधही अर्धवट प्रमाणात पोचतं आणि मग त्यामुळे काही जंतू त्या औषधापासून सुरक्षित राहतात आणि ते मग स्वतःत बदल करून रेझिस्टंट टीबी करू शकतात. सेकंड महत्त्वाचा मुद्दा इथे प्रॅक्टिकली अतिशय गरजेचा असा की टीबीमध्ये आपण बघितलं पेशंटचं वजन कमी झालेलं असतं. सो असं बऱ्याच वेळी होतं की जर सुरुवातीला 10-12 किलोच्या प्रमाणामध्ये वजन कमी झालं आहे तर ट्रीटमेंट ऑनगोईंग असताना 2-3 महिन्यापर्यंत तितकं वजन परत वाढतं. सो साहजिकच पहिले जर एक एक्स वजनानुसार डोस असेल आणि ते वजन 10-12 किलोने वाढलं तर तो डोसही त्या प्रमाणात वाढवलं जाणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक फॉलोअप व्हिजिटला किंवा घरी पण दर 1-2 महिन्यातनं वजन घेत राहायला पाहिजे. 2-5 किलो इकडे तिकडे असेल तर डोस फारसा बदलत नाही, पण 8-10 किलो किंवा त्यापेक्षा जास्त वजन बदलत असेल, कमी किंवा जास्त दोन्ही साईडला, तर डोस नक्की बदलणं आवश्यक आहे. म्हणजे साईड इफेक्टही होत नाही आणि आपल्याला हवा तो क्लिनिकल रिस्पॉन्सही मिळतो. मग आता एवढी सगळी औषधं घेतो तर मग आपल्याला काही साईड इफेक्ट होऊ शकतात का, हा कुठलंही औषध घेताना आपल्या डोक्यात असणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी टीबीच्या पेशंटला ट्रीटमेंट स्टार्ट करताना आम्ही नेहमी सांगतो की रिफॅम्पिसिनचं हे जे औषध असतं या गोळ्यांमधलं, त्यातला जो रंग असतो तो पाण्यात मिक्स होऊन लघवीद्वारे बाहेर पडल्याने सकाळी ती गोळी घेतल्यानंतर युरिनचा कलर हा ऑरेंजिश रेड म्हणजे थोडासा नारिंगी कलरकडे होतो. कधी कधी हे पेशंटला न सांगितल्याच वी हॅव हॅड एक्सपिरियन्सेस जिथे पेशंट परत घाबरून येतो दुसऱ्या दिवशी, सर माझ्या युरिनमध्ये ब्लड जायला लागला ही गोळी घेतल्यावर. सो त्याकरता हा मुद्दा पेशंटला माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. हा ॲब्सोल्युटली हार्मलेस इफेक्ट आहे. जसं आपण बऱ्याचदा बघतो की विटॅमिनच्या गोळ्या घेतल्यावर युरिन जास्त पिवळे होते, तशा टाईपचा हा प्रकार आहे की ही गोळी घेतली की युरिनचा कलर ऑरेंज होतो. पण या व्यतिरिक्त आता ही औषधं बऱ्याच वेळी आपण आयुष्यात फर्स्ट टाइम घेत असतो. सो त्यातल्या कुठल्या घटकांचा आपल्याला साईड इफेक्ट ॲलर्जी आहे का हे माहीत नसतं. त्यामुळे ॲलर्जी असल्यास अंगावर रॅशेस येणं, इचिंग होणं हे काही औषधांनी होऊ शकतं. उलटी, ॲसिडिटी इनिशियली बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येणारं, पण काही पेशंटला साधारण 1-2% व्यक्तींना काविळीसारखे लक्षणं येऊ शकतात. डोळे पिवळे होणे, उलट्या होणे, पोटात दुखणे, लिव्हरला सूज येणे, लिव्हर फंक्शन टेस्ट डिरेंज दिसणे, हा साईड इफेक्ट आहे, तो माहीत असणं गरजेचं आहे. त्याचप्रकारे 2-3% लोकांमध्ये या 4पैकी एका औषधाने युरिक ॲसिडची लेवल वाढून युरिक ॲसिड वाढल्यामुळेचे जॉईंट पेन्स किंवा गाऊटसारखे लक्षणं काही पेशंट्समध्ये येतात. त्यातल्या काहींना युरिक ॲसिड कमी करणाऱ्या गोळ्या देऊनच ते बऱ्यापैकी कंट्रोल होतात. काहींना ती गोळी ज्याच्याने ते होतंय ते औषध बदलावं लागू शकतं. लाखोमध्ये एखाद्याला या 4पैकी एका औषधाने डोळ्याच्या पडद्यावर आणि नर्व्हजवर परिणाम होऊन विजनमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. म्हणून प्रत्येक पेशंटला माहीत असायला पाहिजे की टीबीची औषधं स्टार्ट केल्यानंतर जर कलर डिफरन्सिएशन करण्यामध्ये, ग्रीन रेड कलर डिफरन्शिएट करण्यामध्ये किंवा कमी उजेड असलेल्या ठिकाणी दृष्टीमध्ये याच्यात जर प्रॉब्लेम येत असेल तर इमिजिएटली चेकअप झाला पाहिजे. कारण का हा इम्पॅक्ट इनिशियल स्टेजला रिव्हर्सिबल असतो. त्यावेळी दुर्लक्षित झाला आणि ते औषध बंद नाही केलं
तर तो पुढे जाऊन इरिव्हर्सिबल स्टेजला येऊ शकतो आणि मग कायमच्या दृष्टीला प्रॉब्लेम होऊ शकतो. पण लकीली हा साईड इफेक्ट लाखोमध्ये एखाद्या पेशंटला असतो, प्रत्येक पेशंटला अजिबात होत नाही, हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे इतरही काही मायनर साईड इफेक्ट्स या गोळ्यांचे असू शकतात. सो महत्त्वाचा मुद्दा हा आहे की यातले बरेच साईड इफेक्ट हे मायनर असतात आणि सिंपल औषधांनी किंवा सिंपल प्रिकॉशन्सने प्रिव्हेंट करण्यासारखे असतात. म्हणून साईड इफेक्ट झाला म्हणून स्वतःहून परस्पर गोळ्या बंद करू नका. काही लक्षणं वेगळे जाणवले, इमिजिएट तुमच्या डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करून डिस्कस करा. बरेचसे साईड इफेक्ट सहजप्रमाणे कंट्रोल केले जातील आणि जर असा काही साईड इफेक्ट असतो ज्याकरता गोळी बदलण्याची गरज आहे तर योग्य तो बदल करता येऊ शकतो. इथे महत्त्वाचा पॉईंट आहे जो आपण गेल्या व्हिडिओमध्ये डिस्कस केला की टीबीचा डायग्नोसिस करताना DST म्हणजे ड्रग सेन्सिटिव्हिटीची टेस्ट झालेली पाहिजे. त्यामुळे आपल्याला सगळ्या औषधांची लिस्ट समोर असते की ही औषधं काम करतायत. म्हणजे फर्स्ट लाईनच्या प्रिफर्ड 4 पैकी एखादी गोळी काही कारणास्तव बंद करावी लागली तर पर्यायी काय द्यायचे ते ऑप्शन आपल्याकडे रेडी असतं. म्हणून तो रिपोर्ट करणं आणि तो केलेला रिपोर्ट 6-8 आठवड्यांनी बरं वाटल्यावर येणार असला तरी तो कलेक्ट करून आपल्या रेकॉर्ड्समध्ये असणं हे अतिशय गरजेचं आहे. मग याच्या पुढे साईड इफेक्ट्स क्लिनिकली जाणवत नसले तरी मॉनिटरिंगसाठी आपण लिव्हर फंक्शन टेस्ट, युरिक ॲसिड पहिले 1-2 महिन्यांमध्ये मॉनिटर करत असतो. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ट्रीटमेंट अर्धवट बंद न करणे. तसं केल्यास ड्रग रेजिस्टन्सचा चान्स वाढतो आणि मग सेकंड लाईनच्या ज्या गोळ्या आहेत त्याच्यामध्ये साईड इफेक्ट फर्स्ट लाईनपेक्षा जास्त असतात. मुळात फर्स्ट लाईनची औषधं फर्स्ट लाईन आहेतच याच्याकरता की ते टीबीला मारण्याकरता जास्त इफेक्टिव्ह असतात आणि रिलेटिव्हली कमी साईड इफेक्ट असतात आणि कमी दिवसात टीबी बरा होतो. सेकंड लाईनच्या सेकंड लाईन आहेत कारण का या तिन्ही गोष्टी लॉंगर ट्रीटमेंट, मोर साईड इफेक्ट्स, स्लोअर रिस्पॉन्स या गटामध्ये मोडतात. आता काही कॉमन चुका टीबीच्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याकडनं होऊ शकतात. एक आपण डोस तो ऑलरेडी डिस्कस केलं. सेकंड, खूप साऱ्या गोळ्या चालू आहेत म्हणून कंटिन्यू अँटासिड्स घेत राहणं, ॲसिडिटी कमी करण्याची औषधं घेत राहणं. तर महत्त्वाची गोष्ट आहे की या गोळ्यांमधले ॲटलिस्ट 1-2 घटक असे असतात की जे सकाळी रिकाम्या पोटी पोटात ॲसिडची लेवल जास्त असताना घेतल्यास त्यांचा इफेक्ट बेस्ट होतो. त्यामुळे खूप जास्त ॲसिडीच्या गोळ्या घेऊन ते ॲसिड जर सप्रेस करत राहिलो तर त्या गोळ्यांचा इफेक्ट कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदमच गरज असलं तरच त्या गोळ्या घ्याव्या, अदरवाईज ते जितकं होऊ शकेल तितकं अवॉइड करावं. त्याचप्रमाणे ते सांगितलेल्या वेळेनुसार गोळ्या घेतलं जाणं गरजेचं आहे. वेळ चुकली तर गोळ्यांचा इफेक्ट पाहिजे तसा मिळत नाही असंही बऱ्याचदा होऊ शकतं आणि साईड इफेक्ट्स वाढू शकतात असंही बऱ्याचदा होऊ शकतं. बऱ्याच वेळी सुरुवातीला असं होतं की गोळी घेतली आणि थोड्या वेळातच उलटी झाली. मग अशा वेळी प्रश्न पडतो काय करायचा. तर अर्धा 1 तासाच्या आत जर वॉमिटिंग झाली असेल तर त्यावेळेसचा डोस आपण रिपीट करू शकतो कारण तेव्हा ते औषध अजून पोटात पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेलं नसतं. त्याच्या पलीकडे उलटी झाली असेल तर डोस रिपीट करण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे खूप महत्त्वाचा प्रॅक्टिकल इश्यू म्हणजे रिफॅम्पिसिन हे औषध जे आहे फर्स्ट लाईन गोळ्यांमध्ये त्या औषधाचा इतर अनेक औषधांशी क्रॉस इंटरॅक्शन्स असतात इन टर्म्स ऑफ साईड इफेक्ट किंवा इन टर्म्स ऑफ एकमेकाचा इफेक्ट कमी किंवा जास्त करणं. सो इतर कुठल्याही कारणाकरता जर आपल्याला दुसऱ्या कुठल्या डॉक्टरांना भेटण्याची गरज पडली तर तिथे स्पेसिफिकली सांगा की या कारणाकरता माझं टीबीचं निदान झालं आहे आणि या गोळ्या चालल्या आहेत, जेणेकरून ते हे चेक करू शकतात की त्या गोळीशी इंटरॅक्ट करणारे दुसरे औषध दिलं जाणार नाही किंवा इन केस दुसरं औषध दिलं जात असेल तर टीबीची ट्रीटमेंट ज्यांनी सुरू केली त्यांना ते कळवा. म्हणजे ते त्यासोबत चालणार आहे का किंवा काही चेंजेस करण्याची गरज आहे का हे अतिशय पर्टिक्युलरली बघता येईल. हे स्पेसिफिकली ट्रान्सप्लांट पेशंट्स, कॅन्सर पेशंट्स किंवा असे पेशंट ज्यांना मल्टिपल मेडिकल प्रॉब्लेम्स आहे आणि अनेक इतर औषधं चालू असू शकतात त्यांच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे कारण मल्टिपल मेडिकेशन म्हटल्यावर मल्टिपल साईड इफेक्ट ओव्हरलॅप्स आणि ड्रग इंटरॅक्शन्स होण्याची शक्यता त्यांच्यामध्ये जास्त असते. पण एकंदरीतच जर बघितलं तर योग्य वेळी योग्य डोसमध्ये पूर्ण कोर्स होईपर्यंत जर ट्रीटमेंट घेतली तर टीबी 100% खात्रीशीर बरा होतो. सो टीबीला घाबरू नका, टीबीबद्दल जास्त अवेअर राहा आणि या गोळ्या चालू असताना मी तर म्हणेन की इट इज बेटर टू डिस्कस मोर विथ युअर डॉक्टर ऑर समबडी हू नोज व्हॉट इज हॅपनिंग दॅन डिफॉल्टिंग ऑन द ट्रीटमेंट. सो ट्रीटमेंट अर्धवट बंद करण्यापेक्षा काहीही शंका असला तर नक्की येऊन विचारा आणि योग्य तेच डिसिजन्स घ्या म्हणजे टीबीला आपण पूर्णपणे बरा करू शकतो. तर हा व्हिडिओ जर आपल्याला उपयोगी वाटला असेल तर तो जास्तीत जास्त मित्रपरिवार आणि फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा आणि टीबीचे इतरही अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी फिवर केअर चॅनलच्या टीबी अवेअरनेस सिरीजला व्हिजिट करा. सो बी टीबी अवेअर, एंड स्टिग्मा, एंड टीबी, स्टे इन्फॉर्म, स्टे हेल्दी.